Hello and welcome back to the another video session of information technology of standard 5. Now in this video session we will start lesson number 2, that is the CPU. The CPU, Central Processing Unit, controls the entire working of the computer. It is called the brain of the computer. तर बघा CPU जे आहे हे कॉम्प्युटरचं पूर्ण वर्किंग हँडल करतं, म्हणून याला ब्रेन ऑफ कॉम्प्युटर असे म्हणतात. जसं तुमचं ब्रेन जे आहे तुमच्या बॉडीला पूर्ण हँडल करतं, तशाच प्रकारे CPU हे पूर्ण कॉम्प्युटरला हँडल करतं. The CPU processes input data according to the instruction म्हणजेच प्रोग्राम टू जनरेट इन्फॉर्मेशन. जे तुम्ही इनपुट देता त्याच्यावर CPU काम करतं इन्स्ट्रक्शनच्या मदतीने आणि आउटपुट जनरेट करतं. The CPU also stores process data म्हणजेच इन्फॉर्मेशन which you can retrieve whenever you want. In short, the CPU process data and stored data, program and information. CPU जो डेटा तुम्ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे किंवा इनपुट दिल्यावर त्याच्यावर जी इन्फॉर्मेशन जनरेट झालेली आहे ते स्टोअर सुद्धा करतं. त्यामुळे त्याला तुम्ही कधी पण बघू शकता आणि परत परत वापरू पण शकता. Before we learn more about the function of the CPU in detail, let's understand some new term. आपण CPU बद्दल डिटेलमध्ये शिकण्याच्या आधी शिकायच्या आधी काही टर्म लक्षात घेऊया. फर्स्ट आहे सर्किट. A circuit consists of many electronic parts that are joined together to form a path through which electric current flows. सर्किट म्हणजे काय, हे खूप साऱ्या इलेक्ट्रॉनिक पार्टने बनलेलं असतं आणि त्याच्यातून इलेक्ट्रिक करंट वाहतो. नंतर आहे चिप. अ पीस ऑफ मटेरियल कॉल्ड सिलिकॉन. इट हॅज मेनी इलेक्ट्रॉनिक सर्किट इच म्हणजे फिक्स ऑन इट. नंतर काय चिप. चिप म्हणजे काय, सिलिकॉनच्या मटेरियलने बनलेलं एक पीस आहे ज्याच्यावर खूप सारे इलेक्ट्रॉनिक सर्किट फिक्स असतात. ठीक आहे. The CPU is a big chip with many electronic circuit on it. CPU काय, एक बिग चिप आहे ज्याच्यावर खूप सारे इलेक्ट्रॉनिक सर्किट फिटिंग केलेले आहे. It is placed on a printed circuit board. It is placed on a printed circuit board called motherboard. आणि हे जे सगळे चिप आहे हे प्रिंटेड सर्किट बोर्डवर फिट असतात आणि त्याच बोर्डला आपण मदरबोर्ड असे सुद्धा म्हणतो. When the CPU receives data and instruction from the input devices, it decides what to do, how to do it, and which unit म्हणजेच parts will do it, and accordingly it sends messages to those units to perform the task of processing the data. जेव्हा तुम्ही डेटा देता सीपीयूला, जेव्हा सीपीयू डेटा रिसीव्ह करतो तेव्हा सीपीयू डिसाईड करतं की हा जो डेटा हा कोणत्या पार्टला दिला पाहिजे, याच्यावर कोणतं काम केलं पाहिजे आणि त्यानुसार तो जो आहे डेटा जो आहे तो त्या युनिटला पाठवतो. After processing the data, the CPU generates information and display it through the output devices. तुम्ही डेटा दिल्यावर सीपीयू त्याच्यावर प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला आउटपुट मिळतं आणि तो आउटपुट डिव्हाइसवर आपल्याला बघायला मिळतो. लेट्स अंडरस्टँड हाऊ द सीपीयू ॲक्च्युअली फंक्शन. आता आपण सीपीयू ॲक्च्युअली फंक्शन कशा प्रकारे करतो हे शिकूया. Component of the CPU. CPUचे components. The CPU itself consists of 3 components. तर बघा CPU मध्ये 3 component असतात normally. First is control unit. Second is arithmetic and logic unit. And third one is memory. पहिलं कोणतं आहे, कंट्रोल युनिट. सेकंड कोणता, अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट. आणि थर्ड कोणता आहे, मेमरी युनिट. The function of each of these components of the CPU can be clearly understood from the following instruction. समोरच्या इन्स्ट्रक्शन वरून आपण खालील युनिटचं फंक्शन समजून घेऊया. बघा, इनपुट डिव्हाइसने आपण इनपुट दिलं त्याच्यात सीपीयू मध्ये अरिथमॅटिक लॉजिक युनिट आहे, याच्यात कंट्रोल युनिट आहे आणि मेमरी युनिट आहे आणि आपल्याला काय मिळतं, आउटपुट डिव्हाइस मध्ये आउटपुट बघायला मिळतं. Control unit. The control unit, as the name suggests, control the direct all the operation inside the computer. It coordinates the movement of data and manages processing and storage. तर कंट्रोल युनिट जे आहे, जसं याचं नाव आहे कंट्रोल, तशाच प्रकारे कंट्रोल युनिट जे आहे हा डेटाला पूर्ण कंट्रोल करतो, डेटाला
पूर्ण कंट्रोल करतो आणि ठरवतो की याचं प्रोसेस काय करायची आणि या स्टोरेजवर कुठे द्यायचं आहे. द कंट्रोल युनिट रिसीव्ह डेटा फ्रॉम इनपुट डिव्हाइसेस अँड ट्रान्सफर इट टू मेमरी. तर बघा कंट्रोल युनिट जो आहे तो इनपुट घेतो आणि मेमरीला ट्रान्सफर करतो. From memory, the control unit transfers the data to ALU and also gives the necessary command to ALU to process all the data and produce information. This result. कंट्रोल युनिट पहिले डेटा मेमरीला देतो, नंतर मेमरीमधून स्वतः घेऊन नंतर तो आपल्या ALUला तो डेटा देतो आणि ALUला सांगतो की याच्यावर ह्या प्रोग्रामनुसार तुला काम करायचे आहे. The control unit receives the result from ALU and again send it to the memory and then ultimately to the output devices. नंतर कंट्रोल युनिट डेटा घेऊन ALU पासून डेटा घेतो आणि परत तो मेमरीला पाठवतो आणि नंतर तो तुम्हाला आउटपुट डिव्हाइसेसवर बघायला मिळतो. The control unit also controls the storage of data in memory. It stores all program in memory, takes instruction one by one, analyzes them, and then gives appropriate command to the other units to perform the particular task. कंट्रोल युनिट डेटा स्टोअरच नाही करत, तर त्याच्यात प्रोग्राम्स पण स्टोअर असतात. तो प्रोग्रामच्या माहितीनुसार एक एक स्टेपनुसार पूर्ण इन्स्ट्रक्शन देतो आणि ॲनालाइज करतो. त्याच्यानंतर तो कमांड देतो की हे काम ALUला करायचे आहे पर्टिक्युलर टास्कवर. सेकंड आहे ALU म्हणजे अरिथमेटिक अँड लॉजिक युनिट. टू नो दॅट अ कॉम्प्युटर कॅन डू कॅल्क्युलेशन अँड कंपॅरिझन्स. तुम्हाला माहीत आहे की कॅल्क्युलेशन आणि कंपॅरिझन करायला कॉम्प्युटर यूज होतो. बट हाऊ डज इट डू ऑल दॅट? पण तो कसं करतो? वेल, ऑल द अरिथमेटिक अँड लॉजिकल ऑपरेशन म्हणजेच कंपॅरिझन आर डन बाय अ स्पेशल युनिट ऑफ द CPU. इट इज कॉल्ड अरिथमेटिक अँड लॉजिक युनिट. आणि हे सगळं करायला, कंपॅरिझन करायला, कॅल्क्युलेशन करायला कॉम्प्युटर एक स्पेशल युनिट वापरतो. त्या स्पेशल युनिटचं नाव आहे अरिथमेटिक अँड लॉजिक युनिट म्हणजेच ALU. द कंट्रोल युनिट रिसीव्ह डेटा फ्रॉम इनपुट डिव्हाइसेस अँड ट्रान्सफर इट टू मेमरी. कंट्रोल युनिट इनपुट डिव्हाइसेस पासून डेटा घेतो आणि मेमरीला ट्रान्सफर करतो. फ्रॉम मेमरी द कंट्रोल युनिट सेंड द डेटा टू ALU. नंतर कंट्रोल युनिट तोच डेटा ALUला पाठवतो विथ इन्स्ट्रक्शन टू द परफॉर्म अँड नेसेसरी ऑपरेशन. आणि त्याच्यावर कोणतं काम करायचं हे ते सांगतो. अकॉर्डिंगली ALU परफॉर्म द ऑपरेशन अँड जनरेट रिझल्ट. आणि त्याचप्रमाणे दिलेल्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे ALU ऑपरेशन करतं आणि रिझल्ट जनरेट करतं. द कंट्रोल युनिट रिसीव्ह द रिझल्ट फ्रॉम ALU अँड स्टोअर इट इन मेमरी. नंतर कंट्रोल युनिट तो डेटा ALU मधून घेतो आणि मेमरी युनिटला स्टोअर करतो. टिल इट इज फायनली सेंड टू द आउटपुट डिव्हाइसेस. आणि नंतर तो आउटपुट डिव्हाइसेसला तो सेंड करतो. तर याचं एक उदाहरण बघूया आपण हे कशा प्रकारे होतं. ALU performs arithmetic operation. Okay, example 5 plus 5 is equal to 10, 6 minus 4 is equal to 2, 80 into 2 is equal to 160, etc. ALU also performs logical operation. It compares two numbers to find out whether one is less than or greater than the other. For example, 20 is greater than 40 is false, 60 is less than 100 is true. ALU also states whether the statement is true or false. For example, 10 plus 20 is equal to 40 is a false. 30 into 20 is equal to 600 is a true. तर अशा प्रकारे बघा 5 plus 5 is equal to 10. तर कसं होईल? सगळ्यात पहिले इनपुट डिव्हाइसेसने आपण याला इनपुट देऊ 5 plus 5. तर हे इनपुट जाईल सगळ्यात पहिले कंट्रोल युनिटला. नंतर ते कंट्रोल युनिट जो आहे 5 plus 5 मेमरी युनिटला स्टोअर करेल. नंतर कंट्रोल युनिट मेमरी युनिटून ते 5 plus 5 घेऊन ALUला म्हणजे अरिथमेटिक लॉजिक युनिटला ट्रान्सफर करेल आणि काय सांगेल की याची तुला ॲडिशन करायची आहे. बघा इथे काय करायचं आहे? ॲडिशन करायची आहे. त्यामुळे कंट्रोल युनिट सांगेल की याची ॲडिशन करायची आहे. तर ALU मध्ये 5 plus 5 is equal to 10 होणार. नंतर हे जे आउटपुट आहे 10 हे कंट्रोल युनिटच्या मदतीने मेमरीमध्ये स्टोअर होणार आणि नंतर ते आउटपुट डिव्हाइसेसला ट्रान्सफर करणार. तेव्हा तुम्हाला 5 plus 5 is equal to 10 हे बघायला मिळेल. अशा प्रकारे कंट्रोल युनिट पहिले इनपुट घेतं, नंतर ते मेमरीला सेव्ह करतं, नंतर परत मेमरीतून घेऊन ALUला पाठवून त्याच्यावर ऑपरेशन करतं
देन ते परत मेमरीमध्ये स्टोअर करून तुम्हाला आउटपुट डिव्हाइसेसला बघायला मिळतं. मेमरी ॲज द नेम सजेस्ट स्टोअर्स ऑल डेटा. मेमरी जसं नावच आहे त्याप्रमाणे हा डेटा स्टोअर करतो. प्रोग्राम्स अँड इन्फॉर्मेशन इन इट. काय काय स्टोअर करतो? डेटा, प्रोग्राम्स आणि इन्फॉर्मेशन स्टोअर करतो. When you enter data into the computer, the control unit receives it and send it to the memory. जेव्हा तुम्ही इनपुट देता कॉम्प्युटरला तेव्हा ते रिसीव्ह करून मेमरीमध्ये स्टोअर करतं. कोण करतं? कंट्रोल युनिट. फ्रॉम मेमरी द कंट्रोल युनिट ट्रान्सफर डेटा टू ALU फॉर प्रोसेसिंग अँड जनरेट इन्फॉर्मेशन. नंतर मेमरी कंट्रोल युनिटच्या मदतीने मेमरीला डेटा घेतला जातो आणि ALU ला पाठवला जातो आणि त्याच्यावर प्रोसेसिंग करून इन्फॉर्मेशन जनरेट केल्या जाते. The information generated by ALU is received by the control unit and again send it to the memory for storage. नंतर कंट्रोल युनिटच्या मदतीने ALU जी इन्फॉर्मेशन जनरेट झाली आहे ती घेऊन मेमरीला ट्रान्सफर करून त्यात स्टोअर केल्या जाते. अल्टिमेटली द कंट्रोल युनिट इन्स्ट्रक्ट मेमरी टू सेंड स्टोअर्ड इन्फॉर्मेशन टू आउटपुट डिव्हाइसेस. आणि नंतर कंट्रोल युनिटच्या मदतीने ती जी इन्फॉर्मेशन जनरेट झालेली आहे ती आउटपुट डिव्हाइसेसला सेंड केल्या जाते. तर अशा प्रकारे आपला लेसन नंबर 2 जो आहे द CPU हा कंप्लीट झालेला आहे. यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज बघायला नाही मिळेल. त्याच्यानंतरचा लेसन आहे स्टोरेज. आणि स्टोरेजच्या एक्सरसाइजमध्ये CPU आणि स्टोरेज या दोन पण एक्सरसाइज बद्दल दिलेलं आहे. सो मी तुम्हाला ही एक्सरसाइज पुढील व्हिडिओ लेसन नंतर पाठवेल. तोपर्यंत तुम्ही घरीच राहा, सुरक्षित राहा.